आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. अडीच वर्षामध्ये एकही गोष्ट कोकणाकरता केली नाही ते तर सोडाच, पण इतक्या थापा मारल्या की या ठिकाणी 2 चक्रीवादळं आली. त्या चक्रीवादळामध्ये साधे 150-200 कोटी रुपये द्यायचे होते मदतीचे, ते देखील दिले नाहीत. म्हणजे नुकसानीचे 1000-1500 कोटी सोडा, पण जे मदतीचे पैसे द्यायचे होते त्यातली देखील फुटकी कवडी त्या सरकारनं दिली नाही. आणि हे यांचं कोकणावरचं प्रेम आहे. आणि कोकणाने इतके वर्ष जे आशीर्वाद दिले त्या आशीर्वादाचं उतराई होण्याची वेळ जेव्हा आली त्यावेळेस कशा प्रकारे हे वागले हे कोकणाने बघितलंय आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याने देखील बघितलंय. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.